प्रभुच्या नावाला धन्यवाद देऊयात की आज पितृदिनाच्या विशेष उपासनेमध्ये देवाची वचन सेवा करण्यासाठी रेव्हरंड डॉक्टर प्रमोद कासेकर आपल्या मध्ये आहे। मी त्यांचं स्वागत करतो आणि वेळ न घालविता त्यांना विनंती करतो की त्यांनी जो संदेश यावर सांगितला आहे तो आम्हाला त्यांनी द्यावा। आजच्या या पितृदिनानिमित्तानं ही जी विशेष उपासना होत आहे त्यामध्ये त्या जिवंत परमेश्वराचा जिवंत संदेश घेऊन एक संदेशवाहक म्हणून आज पुन्हा एक वार आपल्या मंडळीमध्ये त्या परमेश्वरने मला उभं केलं, त्याबद्दल त्या परमेश्वराचे मनपूर्वक आभार मानतो, त्याच्या नावाला धन्यवाद देतो, त्याचे उपकार स्तुती करतो। त्याचप्रमाणे आताच आपल्या चर्चचे पाळसाहेब रेव्हरंड सुधीर पारकर पाळसाहेब यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं। माझ्याविषयी जे दोन सुंदरसे शब्द त्यांनी सांगितले त्याबद्दल मी त्यांचे खरोखर व्यक्तिशः मनपूर्वक आभार मानतो। आणि विशेष करून जी आपली पास्टरेट कमिटी आहे त्याचे पदाधिकारी त्याचे सदस्य आणि जी आपण मंडळी या फेसबुकद्वारे जे आपण सर्वजण या ठिकाणी उपासना आस्वाद घेत आहात त्या प्रत्येकाचे मी यावेळेस मनपूर्वक आभार मानतो की देवाचं वचन सांगण्याची संधी अशा उपासनेमध्ये आपण मला या ठिकाणी दिली। देवाच्या नावाला गौरव असो। संदेशाकडे जाण्यापूर्वी आपण यावेळेस प्रार्थना करूयात। देवाचं वचन म्हणजे दुधारी तरवार। प्रभू तुझं वचन मला योग्य रीतीने हाताळता यावं आणि त्याच्याद्वारे केवळ तुझ्याच पवित्र नावाचं गौरव व्हावं असं तू कर। प्रभू आमचे नेत्र तू घड आणि तुझ्या शास्त्रातल्या अद्भुत गोष्टी तू आमच्या नजरेस पाड। आमचे अंतकरण तू घड आणि त्या गोष्टी आत्मसात करण्यास तू आमचा सहाय्य करता हो। धन्यवाद प्रभू येशू ख्रिस्त याच्या नावाने मागितलं म्हणून तो ऐक। आमेन। आजच्या आपल्या या संदेशाची सुरुवात जे पवित्र शास्त्रातील सर्वात लोकप्रिय किंवा जगप्रसिद्ध वचन आहे त्या वचनाने आपण आजच्या या संदेशाची सुरुवात करूयात। आणि ते वचन आपल्या सर्वांच्या परिचयाचं आहे, नवे ते सर्वांचं तोंडपाठ आहे अशी माझी खात्री आहे। आणि ते वचन म्हणजे योहान 3:16। देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला अशासाठी की जो कोणी त्याचवर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे। हे वचन आपल्या सर्वांना परिचयाचं आहे आणि हे वचन ऐकल्यावर सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे असं आपण म्हणतो। सार्वकालिक जीवन म्हणजे काय असा प्रश्न जर आपण ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांना केला तर बहुतांश विश्वासणाऱ्यांचं उत्तर असं असतं की सार्वकालिक जीवन म्हणजे अनंत कालासाठी परमेश्वराबरोबर स्वर्गामध्ये वास्तव्य करणे याचा अर्थ सार्वकालिक जीवन। तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, त्यामध्ये कुठलंही दुमत नाही, हे उत्तर अगदी बरोबर आहे। परंतु सार्वकालिक जीवन म्हणजे काय याची दुसरी एक व्याख्या आपल्याला पवित्र शास्त्रामध्ये दिसते आणि त्याकडे आज आपण पाहण्याचा थोडा प्रयत्न करणार आहोत। आणि ती व्याख्या स्वतः प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला सांगत आहे आणि त्याकरता आपल्याला गेतसेमेने बागेमध्ये जावं लागेल। प्रभू येशूच्या ऐहिक जीवनातील ती शेवटची भयानक काळ रात्र, उद्यावर वलांडणाचा सण येऊन ठेपलेला आहे। जगाचं पाप हरण करणारा देवाचा कोकरा उद्या वलांडण सणाच्या वेळेस तो मारला जाणार आहे, वधस्तंभावर खेळला जाणार आहे। त्याच्या आदल्या रात्री येशू ख्रिस्त गेतसेमेने बागेमध्ये आला आणि पित्याची तो प्रार्थना करत आहे। मनाने तो व्याकुळ झालेला आहे, अंतकरण कळवळून रक्ताचा घाम पडावा तसा घाम त्याच्यापासून टिकपत आहे। आणि त्यावेळेस त्याने केलेली प्रार्थना आपल्याला ठाऊक आहे। योहान कृची उभरतो मानेचा 17 जर आपण वाचला तर येशूच्या अंतकरणातील ती संपूर्ण प्रार्थना 26 ती प्रार्थना आहे। आणि त्यामध्ये तो प्रार्थना करत असताना मन व्याकुळ झालेले येशू ख्रिस्त 17:3 तो म्हणतो सार्वकालिक जीवन हेच आहे की तू जो एक खरा देव त्या तुला आणि ज्याला तू पाठवलेस त्या येशू ख्रिस्ताला त्यांनी ओळखावे। ही झाली सार्वकालिक जीवनाची दुसरी व्याख्या जी येशू ख्रिस्त त्याच्या स्वतःच्या मुखातून सांगत आहे। सार्वकालिक जीवन म्हणजे तो देवाला आणि ज्याला त्यांनी पाठवलं त्या येशू ख्रिस्ताला ओळखणे
त्याची ओळख करून घेणे म्हणजे सार्वकालिक जीवन असं येशू ख्रिस्त त्या ठिकाणी सांगत आहे. त्या देवाची आम्हाला ओळख झाली पाहिजे. ज्या देवाची आम्ही उपासना आणि आराधना करतो त्या देवाचं स्वरूप कसं आहे, त्याच्या मनामध्ये विचार कोणते येतात, त्याच्या कल्पना कोणत्या असतात, त्यांच्या अंतकरणात डोकून त्याच्या अंतकरणात कोणते भाव चालू आहेत, हे जर आम्ही ओळखलं तर ते म्हणजे सार्वकालिक जीवन असं येशू ख्रिस्त योहान 17:3 मध्ये आम्हाला सांगतो. देवाला ओळखणे म्हणजे सार्वकालिक जीवन. मग आज ह्या पितृदिनी आपण त्या देवाची ओळख करून घेण्याचा प्रयत्न करूयात. होय, आम्हा सर्वांना ठाऊक आहे की आमचा देव हा त्रैक देव आहे. देव जो पिता, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा. परंतु आज पितृदिन असल्या कारणाने देव जो पिता याची आपण थोडक्यात त्यावेळेस ओळख करून घेऊयात. पण जर आपल्याला एखाद्याची ओळख करून घ्यायची आहे तर त्या व्यक्तीला आपल्याला भेटावं लागतं, त्याच्याशी संवाद साधावा लागतो, त्याच्याशी वार्तालाप केल्यावर काही शब्दांची देवाणघेवाण केल्यावर मग आपल्याला त्या व्यक्तीची ओळख होते. परंतु जो देव स्वर्गात राहतो ज्याला आम्ही कधी पाहिलंच नाही त्या देवाची ओळख आमची कशी होणार? कारण देवाला कुणीही कधीच पाहिलेलं नाही असं पवित्र वचन आम्हाला सांगत. होय, तोच योहान त्याच्या शुभवर्तमानामध्ये पहिल्या वचनाच्या 18 पहिल्या अध्यायाच्या 18 वचनात तो म्हणतो देवाला कुणीही कधीच पाहिलेले नाही. परंतु जो एकुलता एक जन्मलेला त्याच्या उराशी असतो त्याने त्याला प्रगट केले असं वचन आम्हाला सांगत आहे. जो येशू ख्रिस्त 2000 वर्षापूर्वी या भूतलावर आला ते येशू ख्रिस्ताने आपल्या पित्याला प्रगट केलं त्याच्याद्वारे आम्हाला त्याची ओळख होती, हे आम्ही या ठिकाणी समजून घेणं महत्वाचं आहे. कारण देवाला कुणी कधीच पाहिलेलं नाही. आपणास ठाऊक असेल मोशेला एकदा देवाला पाण्याची उत्कट इच्छा झाली. होय, मित्र जशी मित्राशी बोलतो असा परमेश्वर मोशेशी बोलत होता. आणि एक वेळेस मोशे परमेश्वराला विनंती करतो, हे परमेश्वरा तुझं तेज मला तू दाखव. त्यावेळेस परमेश्वर मोशेला म्हणाला, मी तुला माझं तेज दाखवतो पण माझं मुख तुला पाहता येणार नाही. कारण जो कोणी माझं मुख पाहिल तो मनुष्य जिवंत राहणार नाही, हे देवाचं वचन आहे. आणि मग परमेश्वर त्याला म्हटला, मी तुला एका खाचेमध्ये ठेवतो, ज्यावेळेस मी तुझ्या पुढून जाईन तेव्हा मी आपल्या हाताने तुला झाकेन आणि मी निघून गेल्यावर तू मला पाठमोरा पाहू शकशील पण माझं मुख तू पाहणार नाही. कारण जर माझं मुख तू पाहिलंस तर तू खास मरशील, खचित मरशील. देवाला कोणी कधी पाहिलेलं नाही. मग जर सार्वकालिक जीवन म्हणजे देवाची ओळख करून घेणे, देवाला जर आम्हाला ओळख करून घ्यायची असेल तर आम्हाला प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की तुम्ही माझ्याकडे पहा, यावरून तुम्हाला त्या पित्याची ओळख होईल. 2000 वर्षापूर्वी ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताने सुवार्ता कार्याला सुरुवात केली त्या प्रभू येशू ख्रिस्ताने अनेक संदेश दिले, दाखले सांगितले, सद्बोध केले, अनेक विषयांवर तो बोलत असे. पश्चाताप, तारण, विश्वास, सार्वकालिक जीवन ह्या विषयावर तो अनेक वेळा बोलला. परंतु त्याचा सर्वात प्रिय जर विषय कोणता असेल, ज्याविषयी तो वारंवार बोलत होता, त्या विषयावर बोलताना तो उठकत होत असेल, आनंदित होत असेल, तो विषय म्हणजे त्याचा स्वर्गीय पिता. त्याच्या स्वर्गीय पित्याविषयी बोलत असताना खरोखर परमेश्वराला येशू ख्रिस्ताला खूप आनंद होत असे. हाच येशू ख्रिस्त म्हणतो, मार्ग सत्य व जीवन मीच आहे, माझ्याद्वारे आल्यापासून कोणी पित्याजवळ जात नाही. मी कोण आहे हे जर तुम्ही ओळखलं असते तर त्या पित्यालाही ओळखले असते. असं म्हटल्यावर त्याचा एक शिष्य फिलिप तो प्रभूला म्हणतो, प्रभूजी आम्हाला तो पिता दाखवा म्हणजे आम्हाला पुरेसा आहे, आम्हाला तो पिता दाखवा मग आम्हाला पुरेसा आहे. येशू त्याला म्हणतो, फिलिप्पा मी इतका का तुमच्या बरोबर असताना तू मला ओळखलं नाहीस काय? अरे ज्यानं मला पाहिलेलं आहे त्यानं पित्याला पाहिलेलं आहे. आणि मग असं असू नये, मला पिता दाखवा असं तू का म्हणतोस? मी पित्यामध्ये आणि पिता माझ्यामध्ये आहे हे तुम्ही माझं खरं माना. तुम्हाला जर पित्याची ओळख करून घ्यायची असेल, त्याला पाहायचे असेल, तर येशू ख्रिस्त म्हणतो ज्यानं मला पाहिलं आहे त्याने पित्याला पाहिलेलं आहे. पित्याची ओळख येशू ख्रिस्त करून देण्यासाठी या जगामध्ये आला. तो स्वर्गातला जो पिता आहे, आज पितृदिनी जर आम्हाला त्याला पाहायचं आहे, त्याचं स्वरूप कसं आहे, त्याचे गुणधर्म कोणते आहेत, कोणत्या प्रकारे तो विचार करतो, कशा प्रकारे त्याचं अंतकरण आहे हे पाहायचं असेल तर येशू ख्रिस्त म्हणतो,
ज्याने मला पाहिलं आहे त्याने त्या पित्याला पाहिलेलं आहे. येशू ख्रिस्त या जगामध्ये का आला असा प्रश्न जर आपण विचारला तर अनेक उत्तर त्याचे येते. तो हरवलेल्यांना शोधावयास या जगामध्ये आलं, उत्तर बरोबर आहे. जे हरवलेले होते त्यांना शोधावयास तो आला, बहकलेले होते त्यांना तारावयास तो आला, ह्या जगाचं पाप हरण करावयास तो आला, हे सगळे उत्तर बरोबर आहे. परंतु येशू ख्रिस्ताच्या या जगात येण्यामध्ये मुख्य दुसरा उद्देश कोणता होता? तो आपल्या पित्याला प्रगट करण्यासाठी या जगामध्ये तो आला. तो पिता कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, त्याचे गुणधर्म कोणते आहेत हे प्रगट करण्यासाठी या जगामध्ये तो आला. चला तर ते पित्याची यावेळेच्या पितृदिनी आपण थोडी ओळख करून घेऊयात. त्या पित्याला ओळखण्यापूर्वी जुन्या करारामध्ये जे यहुदी लोक आहेत त्यांना त्या देवाची कोणत्या प्रकारे ओळख होती ते आपण प्रथम पाहण्याचा प्रयत्न करूयात. 2000 वर्षापूर्वी जो यहुदी समाज होता तो त्या पित्याला कोणत्या प्रकारे ओळखत होता, त्यांना देवाची ओळख कशी होती? हे यहुदी लोक त्या देवाला कोणत्या देवाला ओळखत होते? हा स्वर्गात राहणारा जो देव आहे ज्याला ते यहोवा परमेश्वर म्हणत होते, तो म्हणजे एक न्यायी देव, अशी त्याची ओळख या इस्रायल लोकांना होती. अनुवाद याचा 8 अध्यायन पहिलंच वचन परमेश्वर त्यांना म्हणतो, मी तुम्हाला खचित सांगतो जे वचन मी तुम्हाला सांगेल ते तुम्ही काळजीपूर्वक पाळाल. माझ्या आज्ञा जर तुम्ही लक्षपूर्वक कराल तर माझे सर्व आशीर्वाद तुमच्याकडे धावत येतील. पण तुझा देव परमेश्वर ह्याचे वचन तू लक्षपूर्वक ऐकले नाहीस, त्यांच्या आज्ञा तू पाळल्या नाहीस, तर माझे सर्व शाप तुझ्या मागून येऊन तुला गाठतील. अशा देवाची ओळख त्या इस्रायल लोकांना होती की जर त्याचं वचन ऐकलं नाही, त्याच्या आज्ञा पाळल्या नाही, त्याच्या मार्गामध्ये त्या चालले नाहीत, तर मग त्यांच्यावर शाप पाठवणारा, त्यांच्यावर कोणती तरी मरी पाठवणारा, एखादी रोगराई पाठवणारा, त्यांना शत्रूंच्या पारतंत्र्यात देऊन शत्रूंचा गुलामगिरी त्यांना पाठवणारा, अशा प्रकारचा हा देव आहे, हा एक न्यायी देव आहे, अशा भीतीदायक देवाची ओळख त्या इस्रायल लोकांना त्यावेळेस होती. एकदा रानातून भटकंती करत असताना परमेश्वराला इस्रायल लोकांना नियमशास्त्र द्यायचं होतं आणि म्हणून त्यांनी मोशेला सिनाय पर्वतावर बोलून घेतलं. परंतु मोशे त्या पर्वतावर येण्यापूर्वी परमेश्वराने त्याला एक ताकीद दिली. परमेश्वर मोशेला म्हणाला, तू पहिलं खाली जाऊन त्या लोकांना सांग, ह्या पर्वताच्या सभोवती एक मर्यादा मी आखत आहे आणि त्या लोकांना तू म्हण सांभाळा, कुणीही तो पर्वत चढून येऊ नका, त्या पर्वताच्या कडेला तुम्ही स्पर्शही करू नका, जो कोणी मनुष्य त्या पर्वताला स्पर्श करेल त्याला अवश्य जीवे मारावे. अशा प्रकारच्या परमेश्वराची ओळख त्या इस्रायल लोकांना होती. या लोकांपासून अंतर ठेवून राहणारा देव, वर कुतटीने डोंगरावर राहून लोकांपासून दूर राहणारा, त्या पर्वताला स्पर्श केलं तरी भस्म होतील अशा प्रकारचा देव, अशी ओळख इस्रायल लोकांना त्या यहुदी लोकांना पूर्वीच्या काळी होती. एवढंच नव्हे तर ज्या वेळेस ते 40 वर्ष भटकंती करत होते परमेश्वर मोशेला म्हणाला, माझा तुमच्यामध्ये निवास असावा म्हणून माझ्यासाठी तू एक मंदिर किंवा एक निवास मंडप तू बांध. हे निवास मंडप म्हणजे एक कापडी मंदिर होतं. ते भटकंती करत असल्यामुळे त्यांना दगडमाटीचं मंदिर बांधता येत नव्हतं, कापडी मंदिर होतं. आणि ते मंदिर कोणत्या प्रकारचं होतं? अगदी सुरुवातीला आपण पाहतो एक मोठं अंगण होतं आणि त्या अंगणामध्ये संपूर्ण इस्रायल लोकांना प्रवेश त्या ठिकाणी देऊ शकत होते, कारण त्या ठिकाणी अर्पणाचा विधी होता, अर्पण त्या ठिकाणी केलं जायचं. कुठले इस्रायल लोक अंगणामध्ये येऊन अर्पण करू शकत होते. त्याच्यानंतर एक पवित्र स्थान होत. पवित्र स्थानामध्ये सर्वसामान्य मनुष्याला प्रवेश नव्हता, ते त्यासाठी निषिद्ध होत. केवळ परमेश्वराची सेवा करणारे लेवी लोक किंवा याजक हे त्या पवित्र स्थानामध्ये येऊन परमेश्वराला धूप दाखवायचं, त्यासाठी प्रार्थना करायची, त्याची आराधना करायची, एवढ्या पुरतंच ते पवित्र स्थान मर्यादित होतं. इतर लोकांना प्रवेश निषिद्ध होता. आणि सर्वात शेवटी एक 10x12 खोली ज्याला परम पवित्र स्थान म्हटलेलं आहे, आणि परम पवित्र स्थानामध्ये परमेश्वराचा कोष होता आणि तेथे परमेश्वराचं अस्तित्व होतं. परम पवित्र स्थानामध्ये परमेश्वराचं तेज, त्याचं गौरव, त्याचं सान्निध्य, त्याची समक्षता परम पवित्र स्थानामध्ये होती. आणि परम पवित्र स्थानामध्ये कुणालाच प्रवेश नव्हता, याचकांना देखील नाही, कारण ते परमेश्वराचं वस्ती स्थान आहे, कुणीच त्या ठिकाणी यायचं नाही, सगळ्यांना मज्जाव केला गेलेला होता.
केवळ वर्षातून एकच वेळेस प्रायश्चिताच्या दिवशी मुख्य याचक प्रायश्चिताचं रक्त घेऊन परमपवित्रात प्रवेश करत होता वर्षातून एकदाच, आणि ते सुद्धा आधी भीत भीत आणि कापत कापत तो परमपवित्र स्थानात जायचा. तो मुख्य याचक परमपवित्र स्थानात कसा जायचा? त्या मुख्य याचकाच्या उजव्या पायाला एक मोठा दोर बांधलेला असायचा, आणि तो दोर बांधून हळूहळू दोराने त्या मुख्य याचकाला परमपवित्र स्थानात सोडलं जायचं. कशासाठी? जर चुकून त्या मुख्य याचकाकडून काही चूक झाली, काही अपराध झाला, परमेश्वराच्या इच्छेविरुद्ध त्याने काही परमपवित्र स्थानात केलं आणि परमेश्वराचा कोप त्याच्यावर भडकला आणि तो त्या ठिकाणी प्राण त्याचा गेला, तो मृत्यू पावला, तर त्याला तिथून पुन्हा आणायचं कसं? कोणीच आतमध्ये जाऊ शकत नव्हतं. आणि मग त्याचा मृतदेह दोराने ओढला जायवा, अशा प्रकारे भीत आणि कापत परमेश्वराच्या सान्निध्यामध्ये लोक जायचे. ही जुन्या करण्यातली त्या लोकांना झालेली ओळख होती. हा देव कशा प्रकारचा होता? यहुदी लोक कोणत्या परमेश्वराकडे त्यावर पाहत होते? परमेश्वराने त्यांना 10 आज्ञा दिल्या होत्या, त्यातली चौथी आज्ञा शब्बात दिवसाची आठवण ठेवून तो तू पवित्रपणे पाळ. त्या दिवशी तू कुठलेच कामकाज करू नको. तू तुझा दास, तुझी दासी, तुझा बैल, तुझं गाढव, नवे तुझ्या घरी येणारा उपरी याने कुठलंच कामकाज शब्बाच्या दिवशी करू नये, असा परमेश्वराचा नियम होता. गणनायाचा 15:32 त्यावेळेस शब्बाताच्या दिवशी एका मनुष्याला घराबाहेर जाऊन काटक्या गोळ्या करताना का यहुद्यांनी पाहिलं, आणि ते पाहिल्यावर त्याला धरून मोशेकडे आणण्यात आलं. पहा, हा मनुष्य शब्बाताच्या दिवशी घरासमोर काटक्या गोळ्या करताना मला आढळला. मग मोशेने हे प्रकरण, हे कारण परमेश्वराकडे नेलं. हे परमेश्वरा, तू आम्हाला आज्ञा दिली आहेस शब्बात दिवस पवित्रपणे पाळ, त्या दिवशी कुठलंही कामकाज करू नको, परंतु हा मनुष्य काटक्या गोळा करताना आम्हाला दिसला. परमेश्वराने मोशेला उत्तर दिलं, त्या मनुष्याला बाहेर घेऊन जावं आणि अवघ्या मंडळीने दगड मार करून त्याला जीवे मारावे, आणि तसं करण्यात आलं. काय अपराध त्या मनुष्याचा? शब्बाताच्या दिवशी काटक्या गोळ्या करत होता. असा हा भयंकर परमेश्वर, शिस्त लावणारा, शासन करणारा, ईर्ष्यावान, कोपामान, संतोष संताप येणारा असा देव, अशा देवाची ओळख त्या इस्रायल लोकांना होती. असा देव जर आमच्या ओळखीचा असता, असं जर त्यांनी केलं असतं तर काय झालं असतं? आज शब्बात दिवशी आम्ही कोणकोणत्या गोष्टी करतो? परमेश्वराची आज्ञा बदललेली नाही, ती आज्ञा तीच आहे, शब्बात दिवस पवित्रपणे पाळ, त्या दिवशी कुठलंही कामकाज करू नको. पण तुम्ही आणि मी शब्बात दिवशी काय काय करतो? आणि त्या गोष्टी जर आम्ही केल्या असत्या तर परमेश्वराने आम्हाला जिवंत ठेवलं असतं का आज? होय, त्याने आम्हाला भस्म केलं असतं. असा तो परमेश्वर त्या काळी होता. ईर्ष्यावान आणि कोपायमान करणारा देव, हीच ओळख त्यावेळेस त्या लोकांना होती. आणि मग आपण पाहतो प्रभू येशू ख्रिस्त भूतलावर आला, आणि 30व्या वर्षी सेवा कार्याला सुरुवात करण्यापूर्वी त्यांनी 12 शिष्यांची निवड केली. आणि मग या 12 शिष्यांना सद्बोध केलं, प्रशिक्षण दिलं, शिक्षण दिलं, काय गोष्टीची त्यांना ओळख करून दिली. आणि हे शिक्षण देत असताना लुकृच्य वर्तमानाचा 11 पहिलंच वचन, त्यापैकी एका शिष्यानं प्रभूला म्हटलं, प्रभूजी आम्हाला प्रार्थना करायला शिकवा. लक्षात ठेवा, हे जे 12 शिष्य आहेत ते देखील यहुदी समाजातले, त्याच देवाची ओळख त्यांना होती. हा जो आमचा स्वर्गातला देव आहे, हा कोपायमान देव आहे, हा ईर्ष्यावान देव आहे, हा क्रोधाविष्ट देव आहे, आम्हाला शासन करतो, थोडं चुकलं तर आम्हाला शिस्त लावतो, नवे आमच्यावर मरी पाठवून आम्हाला देहदंड पाडतो, अशा देवाची ओळख त्या 12 शिष्यांना होती. आणि मग त्यांनी प्रश्न केला, प्रभूजी त्या देवाशी आम्हाला प्रार्थना करायची, तर आम्ही काय प्रार्थना करावी हे आम्हाला तुम्ही शिकवा. आणि मग आपल्या डोळ्यासमोर तुम्ही आणा, ते 12 शिष्य गोलाकार थांबलेले आहेत, प्रभू येशू ख्रिस्त त्यांच्या समोर उभा आहे, आणि आता सर्व 12 शिष्यांचं लक्ष येशू ख्रिस्ताकडे चाललेलं आहे. आता तो काय उत्तर देतो? हा जो आमचा भयंकर, भयानक, ईर्ष्यावान देव आहे, त्याच्याशी आम्हाला बोलायचंय, प्रार्थना करायची, आम्ही काय बोललं पाहिजे, हे काय सांगतो? ह्या विचारानं 12 शिष्य येशूकडे पाहत आहेत. स्मशान शांतता पसरलेली आहे, प्रभू काय बोलतो याकडे सर्वांचं लक्ष आहे. येशू ख्रिस्ताने प्रत्येक शिष्याच्या डोळ्यामध्ये निरखून पाहिलं,
येशू ख्रिस्ताला काय दिसलं? त्या स्वर्गातील देवाविषयीचं भय, त्याची भीती, त्याचा दहशत आणि त्याचा दरारा त्यांच्या अंतकरणामध्ये आहे हे येशूने पूर्णपणे पाहिलं. त्यांनी त्यांना निहाळलं, त्यांचं अंतकरण पाहिलं, त्या परमेश्वराची घाबरतात हे सर्व त्यांच्या डोळ्यामध्ये येशूला ख्रिस्ताला दिसत होत. आणि मग येशू त्यांना उत्तर देतो. येशू म्हणतो, त्या देवाशी जर तुम्हाला बोलायचं असेल, त्याची प्रार्थना करायची असेल, तर मग म्हणा, हे आमच्या स्वर्गातील पित्या, तुझे नाम पवित्र मानले जाव. असं म्हटल्यावर त्या 12 शिष्यांना आश्चर्याचा धक्का बसला. तो स्वर्गातील देव जो आमचा ईर्ष्यावान क्रोधाविष्ट देव आहे, तो आमचा पिता आहे. एखाद्या पित्याप्रमाणे तो आमच्या प्रेम करतो, त्याला एक पितृ हृदय आहे, तो कनवाळू कृपाळू मंदक्रोध आणि दयामय आहे. हे प्रथमच त्या शिष्यांना कळून आलं की स्वर्गातील जो देव आहे तो एक पिता आहे. हे रहस्य, हे गूढ सर्वप्रथम येशूने त्या शिष्यांना आणि नंतर सर्व जगाला कळवलं. तो आमचा देव, आमचा पिता आहे, पित्या समान तो आमच्या प्रीती आणि दया करतो. अशी त्या पित्याची ओळख प्रभू येशू ख्रिस्त आम्हाला करून देत आहे. आणि म्हणूनच आपण पाहतो, येशू ख्रिस्त म्हटला, ज्याने मला पाहिला आहे त्याने पित्याला पाहिलेला आहे. उत्पत्तीपासून ते मलाकीपर्यंत संपूर्ण जुन्या करारात यहुदी लोक ज्या देवाची ओळख त्यांना होती त्याच्या अगदी उलट, एकदम ऑपोजिट हा पिता त्यांना येशू ख्रिस्त दाखवत आहे. तो पिता आहे, तुम्ही घाबरू नका, तुम्ही काळजी करू नका, तो पित्या समान आहे. आणि म्हणून संत पौल रोमकरास पत्राचा 8 आणि 15 वचनात तो म्हणतो, भीती बाळगावी असा दासपणाचा आत्मा आपल्याला दिलेला नाही, तर जेणेकडून त्याला आबा आणि बापा आपण हाक मारावी असा दत्तकपणाचा आत्मा आपल्याला मिळालेला आहे. होय, आज आम्ही त्या पित्याला आबा आणि बापा म्हणून हाक मारतो. जुन्या करारासारखा तो ईर्ष्यावान आणि कोपामान देव नाही, तो आमचा पिता आहे. आम्ही त्याला पप्पा किंवा डॅडी म्हणू शकतो, त्याच्याकडे आम्ही हट्ट करू शकतो, आमच्या मागण्या मागतो, पूर्ण करतो. असं तो पितृ हृदय असलेला असा आमचा पिता आहे ही प्रथम त्याने ओळख आम्हाला करून दिली. तो येशू पुढे म्हणतो, दोन चिमण्या दमडीला मिळतात की नाही, तथापि त्या पित्याशिवाय एकही चिमणी भूमीवर पडत नाही हे तुम्ही लक्षात ठेवा. तो काय म्हणत आहे? ह्या ज्या आपण चिमण्या दिसतो, दोन दमडीला एक चिमणी मिळते, जी शुल्लक आहे, क्षणभंगूर आहे. जगामध्ये लाखो नव्हे करोडो चिमण्या आहेत, पण त्यातल्या प्रत्येक चिमणीवर त्या पित्याचं लक्ष आहे, करडी नजर आहे. त्याच्याशिवाय एकही चिमणी भूमीवर पडत नाही. असं जर असेल तर मग तुमच्या डोक्यावरील केस देखील त्याने मोजलेले आहेत. आणि म्हणून भिऊ नका, पुष्कळ चिमण्यांपेक्षा तुमचं मोल अधिक आहे. असा तो देव, तुम्ही घाबरू नका, तो ईर्ष्यावान क्रोधाविष नाही, तो पिता आहे. पित्यासमान तुमची काळजी घेतो. एका छोट्या चिमणीची जर त्याला काळजी आहे तर तुमची तो काळजी करणार नाही काय? ही ओळख सर्वप्रथम प्रभू येशू ख्रिस्त शिष्यांना करून देत आहे. पुढे येशू ख्रिस्त म्हणतो, आकाशातील पाखरांकडे निरखून पहा, ते पेरणी करीत नाहीत, कापणी करीत नाहीत, कोठारात साठवितही नाही, तरी तुमचा स्वर्गीय पित्या त्यास खावास देतो ना. मग तुम्ही त्यापेक्षा श्रेष्ठ आहात की नाही? चिंता करून तुमच्या आयुष्याची जोडी हातभार वाढवण्यास तुम्हातील कोण समर्थ आहे? म्हणून काय खावे, काय प्यावे, काय पांघरावे याची चिंता करत बसू नका. कारण ही सर्व मिळवण्याची खटपट परराष्ट्रीय लोक करतात. तू आमचा स्वर्गीय पिता आहे आणि म्हणून आम्ही काय खायचं, काय प्यायचं, काय पांघरायचं या दैनंदिन जीवनातल्या गोष्टी याच्याविषयी चिंता करत बसू नये. तो आमच्यासाठी आहे. ह्या सर्व गोष्टींची चिंता कोण करतं? परराष्ट्रीय लोक, अंधकारातले लोक. कारण त्यांना तो स्वर्गीय पिता नाही, तो आमच्या गरजा भागवेल असं त्यांना वाटत नाही, तो विश्वास त्यांचा नाही. ते स्वतःला पोरके समजतात, अनाथ समजतात. त्यांच्याकडे तू स्वर्गीय पिता नसल्यामुळे काय खायचं, काय प्यायचं, काय पांघरायचं याची चिंता ते दिवसभर करतात. तुम्ही तसं करू नका. तुमचा स्वर्गीय पिता तुमच्यासाठी आहे. प्रथम तुम्ही त्याचं राज्य आणि त्याची धार्मिकता ही मिळवण्याची खटपट करा, इतर सर्व गोष्टी तो स्वर्गीय पिता तुम्हाला देणार आहे. अशा देवाची ओळख आम्हाला आहे. तो आमचा कनवाळू कृपाळू मंदक्रोध दयामय, तो आमचा स्वर्गीय पिता आहे, आमचा पप्पा आहे, तो आमचा डॅडी आहे. तुम्ही काळजी करू नका. प्रियानो, ह्या पित्याचे काही गुणधर्म आहेत आणि ते थोडक्यात आपण यावेळेस पाहण्याचा प्रयत्न करूयात. हा जो आमचा स्वर्गातील पिता आहे, ज्याची आम्हाला आता ओळख करून झालेली आहे, प्रभू येशू ख्रिस्ताने त्याची ओळख आम्हाला करून दिली. तो जो पिता आहे, सर्वप्रथम तो प्रीतीपूर्ण आहे, हा त्याचा पहिला गुणधर्म. देव प्रीती आहे.
आणि म्हणून दावी स्तोत्र 103 जे आपण आता वाचलं त्यामध्ये तो म्हणतो, जसा बाप आपल्या मुलावर ममता करतो तसा परमेश्वर त्याचे भय धरणाऱ्यावर ममता करतो. तो आपल्याला एक जगी उदाहरण देत आहे, जसा बाप आपल्या मुलावर प्रीती करतो ममता करतो तसा तो परमेश्वर तुमच्यावर प्रीती करणार आहे. उदळ्या पुत्राचा दाखला आपल्या सर्वांच्या परिचयाचा आहे, आपल्या सर्वांना तो दाखला ठाऊक आहे. एका मनुष्याला दोन मुलं होते, त्या धाकट्याने आपल्या वाटची सर्व मालमत्ता संपत्ती घेतली, परदेशी गेला, त्या पैशाची उधळण त्याने केली, कसबिनीवर ते घालवले. मग सर्व पैसे संपल्यावर त्या देशामध्ये दुष्काळ पडला, सर्व मित्र सोडून गेले, तो डुकरं चारू लागला. आणि मग तो म्हटला, मी आपल्या बापाकडे जाईन. गेल्यावर बाप्पाने त्याला क्षमा केली, त्याला पुन्हा आपला पुत्र म्हणून त्याचा स्वीकार केला. हे कथानक आपल्या सर्वांच्या परिचयाचं आहे. आणि उधळ्या पुत्राचा दाखला म्हणून तो दाखला जगप्रसिद्ध आहे. परंतु आज या पितृदिनी मला असं वाटतं, हा दाखला उधळ्या पुत्राचा दाखला नसून तो उधळ्या बापाचा दाखला आहे. त्याचा मताळा बदलून असं मला वाटतं आपण उधळ्या बापाचा दाखला असं घ्यायला पाहिजे. का मी असं म्हणतो, उधळ्या शब्दाचा अर्थ आम्ही समजून घेतला पाहिजे. उधळ्या म्हणजे काय? उधळ्या म्हणजे सढळ हस्ताने देणारा, बेहिशोबी, अमर्याद, बेफाम, बेफाट वाटत सुटणारा, याचा अर्थ उधळ्या. त्या उधळ्या पुत्रांनी पैशाची उधळण केली म्हणून त्याला आपण उधळ्या पुत्र म्हणतो. परंतु ज्या वेळेस तो पश्चातापी पुत्र पुन्हा आपल्या घरामध्ये आला त्यावेळेस त्या बापाने काय केलं? त्या पुत्राने जितकी पैशाची उधळण केली होती त्यापेक्षा कितीतरी अधिक प्रमाणात त्या बापाने त्याच्यावर दयेची, क्षमेची आणि प्रीतीची उधळण केलेली आहे. हे आम्ही नेहमीच विसरतो. होय, त्या बापाने त्याला क्षमा केली, त्यांनी मागण्यापूर्वी त्याला त्यांनी क्षमा केली. त्या बापाने त्या मुलावर क्षमेची उधळण केलेली आहे. तो एक उदाहरण बाप आहे. एवढंच नव्हे, तो मुलगा म्हटला, तुम्ही मला दास म्हणून ठेवा. त्याने पुन्हा त्याला आपल्या जवळ घेतलं, त्याला नवीन कपडे दिले, त्यासाठी कोकरू कापलं, एक मेजवानी दिली, पुन्हा त्याला आपला मुलगा म्हणून स्वीकार केला. प्रीतीची उधळण त्या बापाने त्याच्यावर केलेली आहे. एवढंच नव्हे, त्या बापाने त्याच्यावर दया केली, त्याचे सर्व पाप बाजूला ठेवून, सर्व अपराध पोटात घालून पुन्हा त्याला क्षमा केली, त्याच्यावर दया केली. दयेची उधळण करणारा बाप. हा बाप आपल्याला कसा दिसतो? प्रीतीची, दयेची, क्षमेची उधळण करणारा बाप आहे. प्रियांनो, अवर गॉड इज अ प्रॉडिकल गॉड. आमचा देव उधळा देव आहे. आज या पितृदिनी आपण लक्षात ठेवूया, तो स्वर्गातील जो आमचा पिता आहे तो आमच्यावर प्रीतीची, दयेची, क्षमेची, कृपेची उधळण करणारा आमचा पिता आहे. हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. तो उधळ्या पुत्राचा नाही, उधळ्या बापाचा तो दाखला आहे. मग पुढे आपण लक्षात घेऊयात, तो आमच्यावर प्रीती करतो ठीक आहे, पण किती प्रीती करतो हे देखील आजच्या दिवशी समजून घेणं महत्वाचं आहे. होय, देव प्रीती आहे, त्याने आम्हाला एवढी प्रीती केली, आपला एकुलता एक पुत्र दिला, सर्व ठीक आहे. पण प्रीतीचं प्रमाण किती हे जर आपल्याला लक्षात घ्यायचे असेल तर पुन्हा आपल्याला गेतसेमाने बागेमध्ये येशूच्या प्रार्थनेकडे यावे लागेल. त्याच योहानाच्या 17:23 वचनात येशू म्हणतो, हे माझ्या पित्या, जितकी तू माझ्यावर प्रीती केली तितकीच तू त्यांच्यावरही केली. अतिशय महत्वाचं आणि गांभीर्याने घेण्याचे वचन आहे. प्रियांनो, आपण सहज वाचून ते पुढे निघून जातो, आपण सोडून जातो, पण हे वचन फार महत्वाचं आहे. जितकी तू माझ्यावर प्रीती केली तितकीच तू त्यांच्यावरही प्रीती केली. हे समजून घेणं महत्वाचं आहे. तो जर आमचा पिता आहे तर जेवढी त्या येशू ख्रिस्तावर त्यांनी प्रीती केली 2000 वर्षापूर्वी, त्याचा परमप्रिय येशू ख्रिस्त या भूतलावर असताना जितकी प्रीती, जितक्या तीव्रतेची त्यांनी येशू ख्रिस्तावर केली तितकीच प्रीती, तितक्याच तीव्रतेने, आपुलकीने तुम्ही आणि मी जे प्रत्येक ख्रिस्ती विश्वास आहेत त्यांच्यावर तो करतो. हे समजून घेतलं तर आमच्या जीवनामध्ये क्रांतिकारक आणि आमूलाग्र बदल घडल्याशिवाय राहणार नाही. तेवढ्याच तीव्रतेने तो आमच्यावर प्रीती करत आहे. त्याने येशू ख्रिस्तावर किती प्रीती केली? प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तो संकटात होता, अडचणीत होता, त्यावेळेस तो पिता त्याच्या मदतीला धावून आला असं आपण पाहतो. बाप्तिस्मा झाल्यावर आत्म्याने येशूला अरण्यात नेलं. 40 दिवस आणि 40 रात्र त्याने उपवास केला. सैताने त्याची परीक्षा घेतली, त्या परीक्षेमध्ये तो उत्तीर्ण झाला. परंतु परीक्षेनंतर थकलेला, दमलेला येशू ख्रिस्ताला आपण काय पाहतो? पुढं असं वचन आहे, मग देवदूतांनी येऊन त्याची सेवा केली. ज्यावेळेस त्या पित्याने पाहिलं की माझा परमप्रिय पुत्र थकलेला आहे, दमलेला आहे, मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या कमकुवत आहे, आपल्या देवदूतांना पाठवून त्याची सेवा करायला त्यांनी भाग पाडलं. तसाच
तो स्वर्गातील पित्या जेवढी येशू ख्रिस्तावर प्रीती केली त्यावेळेस तुम्ही आणि मी ज्यावेळेस अडचणीत आहेत, संकटात आहेत, बिकट प्रसंग मध्ये आहेत, आर्थिक ओढाताण आहे, कौटुंबिक समस्या आहेत, त्यामध्ये तो आम्हाला सहाय्य आणि शक्ती करणार, कारण जेवढी प्रीती त्याने येशूवर केली तितक्याच तीव्रतेने तो आमच्यावर देखील प्रीती करतो. गेतसेमने बागेमध्ये पहा, हो तो एक आणीबाणीचा प्रसंग होता, भयानक काळ आलेला होता, दुसऱ्या दिवशी त्याला वधस्तंभावर जायचं होतं. त्यावेळेस अंतकरणात कळवळून आलेले येशू ख्रिस्त रक्त असे थेंब पडावे तसा घाम त्याच्यातून पडत असताना त्या ठिकाणी असं म्हटलंय, मग स्वर्गातून एक देवदूत येऊन त्याला शक्ती देताना मी पाहिलं. ज्यावेळेस एक अति कठीण प्रसंग येशूवर आलेला आहे, आपल्या पुत्रावर आलेला आहे, त्या पित्याने एका देवदूताला धाडलं त्याला शक्ती देण्यासाठी. जर तेवढी प्रीती त्या पित्याने त्याच्यावर केली, तुमच्यावर माझ्यावर देखील ज्यावेळेस असे संकट येतात, आणीबाणीचा प्रसंग येतो. आम्ही खरोखर यावेळेस COVID-19 या समस्येतून चाललेलो आहोत. सर्वत्र आमच्याकडे मृत्यू आम्ही पाहत आहोत, अवतीभोवती त्या ठिकाणी असंख्य लोक मृत्युमुखी पडत आहेत. त्यावेळेस तुम्ही आणि मी जे ख्रिस्ती विश्वासणारे, जे आम्ही त्याचे मुलं आहोत, आम्ही पोरके नाही, आमचा स्वर्गीय पिता आमच्या जवळ आहे. जितकी प्रीती 2000 वर्षापूर्वी त्यांनी येशू ख्रिस्तावर केली, तितकीच प्रीती तेवढ्याच तीव्रतेने तुमच्यावर माझ्यावर करून ह्या COVID-19 पासून सांभाळ करण्यासाठी जो समर्थ आहे. आणि म्हणून स्वतःला पोरक समजू नका, अनाथ समजू नका, भिवू नका, तुमचा स्वर्गीय पिता तुम्हाला मदत करायला समर्थ आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून या वचनाकडे आम्ही पाहिलं पाहिजे. जितकी प्रीती तू माझ्यावर केली येशू म्हणतो, तितकीच त्यांच्यावरही केली. अनेक वेळा मरणाच्या दाढीतून आपल्या परमप्रिय पुत्राची सोडवणूक त्यांनी केली आपण पाहत आहोत. लहान बाळ असताना हेरोदाने फरमान काढलं, 2 वर्षाखालील सर्व मुलांची कत्तल करावी. त्यावेळेस त्या पित्याने एका देवदूताला धाडलं योसेफाकडं, तू या बाळाला घेऊन मिसर देशात पळून जा. त्या मरणाच्या दाढीतून त्या येशू ख्रिस्ताची आपल्या पुत्राची सुटका त्यांनी केली. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आम्ही मृत्यू छायेतून जात असतो, मरणाच्या दाढीत सापडलेलो असतो, तो पिता आमच्या मदतीला धावून येणार, कारण जितकी प्रीती त्यांनी येशूवर केली तितकी प्रीती तो आमच्यावर देखील करतो. हे वचन आम्ही कायम आमच्या हृदयावर कोरून ठेवलं पाहिजे. असाच एक मरणदायी प्रसंग मृत्यूशाळेमध्ये येशू ख्रिस्त चाललेला आहे. ज्या नाझरेत शहरामध्ये तो लहानसा मोठा झाला, त्याच ठिकाणी सभास्थानामध्ये असंच सभास्थान गच्च भरलेलं आहे, उपासना चालू आहे. आणि उपासना चालू असताना प्रभू येशू ख्रिस्ताला वचन वाचण्यासाठी, शास्त्रभाग वाचण्यासाठी उठवलं गेलं. येशू ख्रिस्त येऊन पुढे उभा राहिला, त्याच्या हातामध्ये येशायाची गुंडाळी दिली गेली आणि येशू ख्रिस्त वाचू लागला. त्याने वाचलं, परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आलेला आहे, दीनास्वार्थ सांगण्यास त्याने मला अभिषेक केलेला आहे, बंदिवासांची सुटका व्हावी, आंधळ्यांना दृष्टी प्राप्त व्हावी, ठेचलेल्यांची सोडवणूक व्हावी आणि प्रसादाचं वर्ष जाहीर करावं म्हणून त्याने मला पाठवलेलं आहे. हे वाचून त्याने गुंडाळी दिली आणि तो आपल्या जागेवर जाऊन बसला. आणि पुढचं वचन असं म्हटलेलं आहे, मग सभास्थानातील सर्वांच्या नजरा त्याच्यावर खेळल्या. फार सोपं साधं वचन आहे, पण तू आपण थोडस निरखून याचा अभ्यास केला पाहिजे. मग सभास्थानातील सर्वांच्या नजरा त्याच्यावर खेळल्या. आपल्या रविवारच्या उपासनेत असं कधी होत नाही. अनेक लोक या ठिकाणी शास्त्रभाग वाचतात, आज देखील वाचण्यात आला, पण शास्त्रभाग वाचून झाल्यावर आपण त्या मनुष्याकडे लक्ष देतो का? आपल्या नजरा त्याच्याकडे खेळतात का? नाही प्रेम, आपली उपासना पुढे चालू राहते. पण त्या ठिकाणी असं का झालं? तो वाचून जाऊन एका कोपऱ्यामध्ये बसला, सभास्थानातील सर्वांच्या नजरा त्याच्यावर खेळल्या असं म्हटलेलं आहे. का त्या नजरा त्याच्यावर खेळल्या असतील? त्याचं कारण असं आहे, कारण ज्या पद्धतीने त्याने जो शास्त्रभाग वाचला त्याला हे म्हणायचं होतं, हा जो शास्त्रभाग आहे तो माझ्याविषयीचा आहे. अशा पद्धतीने त्याने तो वाचला, अशा अधिकाराने त्याने तो वाचला. परमेश्वराचा आत्मा मजवर आलेला आहे, दीनास्वार्थ सांगण्यास त्यांनी मला पाठवलेला आहे, आंधळ्यांना दृष्टी मिळावी, बंदिवासातला सुटका, प्रसादाच्या वर्षाची घोषणा करावी म्हणून मी मला पाठवलेला आहे, अशा हिशोबाने त्याने वाचल्यावर सर्वजण आश्चर्याने त्याकडे पाहू लागले. मग सर्वजण आपल्याकडे पाहता ते पाहून येशू म्हटला, आज जो शास्त्रभाग वाचण्यात आला तो आज पूर्ण झालेला आहे. आज खरोखर शास्त्रभाग पूर्ण झाला, याचा अर्थ जो शास्त्रभाग असला तो माझ्याविषयीच आहे. असं बोलल्यावर सभास्थानातील सर्व लोक संतापले असं म्हटलेलं आहे. तेथेच उपासना थांबवली गेली, येशूला हाताला धरून सभास्थानाच्या बाहेर काढण्यात आलं. आणि ज्या डोंगरावरती शहर आहे
त्या डोंगरावरून कडेलोट करण्यासाठी येशूला घेऊन नेले. परंतु पुढचं वचन आम्हाला सांगतं, येशू हळूच त्यांच्यातून निघून गेला. कसा निघून गेला त्यांच्यातून? त्या पित्यानं ह्या लोकांमध्ये काहीतरी गोंधळ निर्माण केला. ते एकमेकाशी कदाचित वाद घालू लागले, संघर्ष होऊ लागला, शब्द एकमेकाला फेकू लागले. हे करत असतानाच येशू त्यांच्यातून हळूच निघून गेला. ज्या ज्या वेळेस मृत्यूसारखे प्रसंग येशूवर आले, ती त्याची वेळ आली नव्हती, घटका आली नव्हती, पिता त्याच्या मदतीला धावून गेला. आणि म्हणून मला तुम्हाला सांगू द्या, ज्या ज्या वेळेस आमच्यावर संकट येतात, मृत्यू आमच्या जवळ असतो, त्यावेळेस तो पिता आमच्या मदतीला धावून येणार. कारण जसं तो त्या पुत्रावर प्रेम करतो, तितकंच प्रेम तो तुमच्यावर आणि माझ्यावर देखील करतो. हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे जसं पित्याने येशूला मेलेल्यातून उठवलं, त्याला पुनरुत्थित केलं, जर तो त्याच्यावर एवढी प्रीती करतो तर मां आमच्यावर प्रीती करत असताना आम्हाला देखील तो पुनरुत्थित करणार. हे देखील आम्ही महत्वाचं समजून घेतलं पाहिजे. पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं, ज्याने ख्रिस्त येशूला मेलेल्यातून उठवलं, तो तुम्हामध्ये वस्ती करणाऱ्या त्याच्या आत्म्याने तुमचे मरते शरीर देखील जिवंत करेल. त्याच्यावर जो प्रीती करतो, तेवढी जर प्रीती आमच्यावर करतो, तर मग त्याला जर पुनरुत्थित केलं, तर आम्ही जे ख्रिस्ती विश्वासणार आहे, येशू ख्रिस्ताला आपला वैयक्तिक तारणारा म्हणून स्वीकारला असेल, आम्हाला सुद्धा तो पुनरुत्थित करणार आमचा विश्वास पाहिजे. कारण योहान 17:23 लक्षात ठेवा, जितकी प्रीती त्यांनी येशूवर केली तितकीच तुमच्यावर आणि माझ्यावर देखील केली. ह्या पित्याचा दुसरा गुणधर्म आपण पाहूयात. पित्याचा दुसरा गुणधर्म हा आमचा जो पिता आहे तो गुप्तदर्शी पिता आहे. हा त्याचा एक महत्वाचा गुणधर्म आहे. पिता गुप्तदर्शी आहे. मत्तयाचा 6:1 पहिलंच वचन, माणसांनी पावे म्हणून कुठलेही धर्माचरण करण्याविषयी जपा, केलं तर माझ्याजवळ तुमच्याकडे प्रतिफळ नाही. तुम्ही जे धर्माचरण करत आहात, धर्मकृत्य करत, माणसांना पावे म्हणून तुम्ही करू नये, केलं तर माझ्याजवळ प्रतिफळ नाही. कारण मी गुप्तदर्शी पिता आहे. कुठलेही कार्य करत असताना मनुष्याला नव्हे परंतु देवाला संतुष्ट करणारं आमच्याकडून कार्य व्हावं ही त्याची इच्छा आणि अपेक्षा आहे. कारण लोकांना पावं म्हणून कुठलीही गोष्ट मी केली, तो पिता म्हणतो मी गुप्तदर्शी आहे, त्याचं प्रतिफळ मी तुम्हाला देणार नाही. ही फार महत्वाची गोष्ट, हा त्याचा गुणधर्म आम्ही जाणून घेणं महत्वाचं आहे. कारण त्यामुळं आमच्या सेवा कार्यामध्ये एक आमूलाग्र बदल घडू शकतो. आपल्या सर्वांना माहित आहे येशू ख्रिस्ताने काय म्हटलं, ज्या ज्या वेळेस तुम्ही दानार्पण करता किंवा धर्म कार्य करता, तुम्ही दानार्पण देत असता, दान धर्म करत असता, त्या त्या वेळेस लोकांनी माझं कौतुक करावं म्हणून ढोंगी जसे सभास्थानात आणि रस्त्यावर शिंग वाजवतात तसं तुम्ही करू नका. मी तुम्हाला खचित सांगतो, तुम्ही तुमचं प्रतिफळ भरून पावला आहात. त्यावेळचे लोक काय करायचे, दानधर्म करायचा असेल सभास्थानात किंवा रस्त्यावर जिथं गर्दी आहे तिथे शिंग फुंकायचं, आणि शिंग फुंकलं की म्हणजे सर्व गर्दी आहे, सर्वांचं लक्ष तुमच्याकडे वेधलं जातं. आणि मग सर्वांनी तुमच्याकडे पाहिलं की मग त्या गरीबाला दानधर्म द्यायचं का? लोकांनी तुमचं कौतुक करावं, तुमची स्तुती करावी, तुमचं गुणगौरव करावं. किती दानशूर व्यक्ती आहे. येशू म्हणतो तुम्ही तुमचं प्रतिफळ भरून पावलेला आहात. ज्यावेळेस तुम्ही दानधर्म करता, उजवा हात काय करतो, डाव्या हाताला कळू देऊ नको, यासाठी की तुझं दान गुप्त असावे, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला प्रतिफळ देईल. ते वचन तुम्ही नीट तिथं वाचा. ज्या ज्या वेळेस तुम्ही प्रार्थना करता, ढोंग्यासारखा असू नका. ते काय करतात, सभास्थानात किंवा चवाट्यावर लोकांनी आपल्याला पाहावं म्हणून मोठमोठ्या प्रार्थना करतात, ते त्यांचं प्रतिफळ भरून पावलेले आहेत. जेव्हा तू प्रार्थना करतो, घरात जा, कडी लाव, गुप्तवासी पित्याशी प्रार्थना कर, म्हणजे तो गुप्तदर्शी पिता तुला प्रतिफळ देईल, असं वचन त्या ठिकाणी स्पष्ट आहे. तो पिता गुप्तदर्शी आहे आणि म्हणून गुप्तपणे केलेल्या गोष्टींचं तुला प्रतिफळ मिळणार आहे. हे आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. ज्या ज्या वेळेस तू उपवास करतो, ढोंग्यांसारखं लानमुख होऊ नका. ते काय करतात, लोकांना आपण उपवास करतोय दिसावं म्हणून आपलं तोंड विरूप करतात. मी तर तुम्हाला सांगतो ते आपलं प्रतिफळ भरून पावलेले आहेत. जेव्हा तू उपवास करतो, तोंड धु, डोक्याला तेल लाव, आणि लोकांना दिसावं म्हणून नाही, आपल्या गुप्तवासी पित्याला दिसावं म्हणून उपवास कर, म्हणजे तो गुप्तदर्शी पिता तुला प्रतिफळ देईल. हा गुणधर्म आम्ही लक्षात ठेवला पाहिजे. आमचा पिता गुप्तदर्शी आहे. कोणकोणत्या गुप्त केलेल्या गोष्टी, याचंच तो आम्हाला प्रतिफळ देणार आहे. माणसांमध्ये केलेल्या गोष्टींचं प्रतिफळ नाही. ही फार महत्वाची गोष्ट आम्ही या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. लूक 12:3 म्हटलेलं आहे, जे काय तुम्ही अंधारात कराल
ते उजेडात ऐकण्यात येईल. जे तुम्ही आतल्या कोठडीत कानात सांगाल ते धाब्यावर गाजवलं जाईल. त्या शेवटल्या भयानक न्यायाच्या दिवशी आमचा न्याय कोणत्या तत्वावर केला जाणार आहे? जे जे तुम्ही अंधारात केलेलं आहे ते त्यावेळेस प्रकाशात सांगण्यात येईल. आतल्या कोठडीत कानात सांगितलं ते धाब्यावर गाजवलं जाईल. आम्ही सर्वांनी त्या न्यायाच्या दिवशीची तयारी केलेली आहे. कसली तयारी केलेली आहे? आम्ही प्रकाशात ज्या ज्या गोष्टी केल्या ते सर्व सांगण्यासाठी आम्ही तयार आहोत. प्रभू, दररोज आम्ही शास्त्र वाचलं, प्रार्थना केली, दानधर्म केला, दर रविवारी उपासनेला गेलो, परोपकार केला, प्रकाशातल्या गोष्टी सांगण्यास आम्ही तयार आहोत. येशू म्हणतो, त्यासाठी मी आलेलोच नाही. मी न्याय कोणत्या गोष्टीवर करणार आहे? अंधारात तू काय केलंस ते प्रकाशात गाजवलं जाणार आहे. अंधारात काय केलं ते सांग, त्याचा न्याय होणार आहे, कारण मी गुप्तदर्शी पिता आहे. होय, चार चौघा तुम्ही स्वार्थ सांगितली, संजीवनाच्या सभा घेतल्या, देवाचं नाव सांगितलं, देवाच्या राजाशी घोषणा केली, प्रकाशात काय केलं हे तू सांगू नकोस. आतल्या कोठडीत जाऊन कानात तू काय सांगितलंस याच्याविषयीचा न्याय होणार आहे, कारण मी गुप्तदर्शी पिता आहे. या पित्याचा गुणधर्म जाणून घ्या प्रियांनो. अनेक ख्रिस्ती विश्वासणारे अजून अंधारात आहेत, कारण तो पिता त्यांना ठाऊक नाही, त्याची ओळख त्यांना नाही. देवाला ओळखणे म्हणजे सार्वकालिक जीवन. संत पौल म्हणतो, ज्या दिवशी देव माझ्या स्वार्थेप्रमाणे येशू ख्रिस्ताच्या द्वारे लोकांच्या गुप्त गोष्टी उघडकीस आणेल त्याच दिवशी हे घडेल. तो दिवस कोणता दिवस आहे? तोच न्यायाचा दिवस. त्या दिवशी काय होणार आहे? तो प्रभू येशू ख्रिस्त येणार आहे न्याय करण्यासाठी. कोणता न्याय करण्यासाठी? आमच्या गुप्त गोष्टी उघडकीस आणण्यासाठी तो येणार आहे. आणि म्हणून तुमच्या जीवनामध्ये, गतजीवनामध्ये कोणकोणत्या गुप्त गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत सर्वांचा आढावा घ्या. त्याचाच आणि त्याचाच न्याय ते शेवटच्या दिवशी होणार आहे. मी सांगतोय, जर खोटं असेल असं तुम्हाला वाटतं, मत्तय 7:21 आपण नीट वाचूयात. त्या ठिकाणी येशूने म्हटले, त्या दिवशी म्हणजे न्यायाच्या दिवशी पुष्कळ जण, थोडे थडके नाही, पुष्कळ जण माझ्याकडे येतील आणि काय म्हणतील, प्रभूजी तुझ्या नावाने आम्ही संदेश दिले, तुझ्या नावाने आम्ही भूते काढली, तुझ्या नावाने आम्ही मृत कृत्य केले नाहीत काय? बऱ्याच गोष्टी या लोकांनी केलेल्या आहेत, संदेश दिलेत, संदेश देऊन लोकांचं परिवर्तन झालं, अंधकारातून प्रकाशात आले, भूते काढले, त्यांना आरोग्यदान दिलं, मत कृत्य केले म्हणजे कदाचित मृतांना पुनरुत्थित केलं. येशू ख्रिस्त त्यावेळेस तो काय म्हणे, ह्या कुठल्याही गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलं नाही, या सर्व प्रकाशात केलेल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून त्याकडे कानाडोळा करून येशू म्हणतो, अहो अनाचार करणाऱ्यांनो मजपासून निघून जा, मला तुमची ओळख कधीच नव्हती. का तुमची ओळख नव्हती? कारण तुमच्या गुप्त जीवनामध्ये अनाचार होता, तुमचं गुप्त जीवन पातकी होत, पैशाचा लोभ, अनैतिक गोष्टी, दुर्वर्तन, दुर्व्यसन, गुप्त जीवन बरबटलेलं आहे. प्रकाशात केलेल्या गोष्टींचा मी विचार करणार नाही. हा आमचा गुप्तदर्शी पिता आहे हे आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून संत पॉल म्हणतो, तो अंधकारातील गुप्त गोष्टी प्रकाशात आणेल आणि अंतकरणातील संकल्पही उघड करेल. होय, येशू ख्रिस्त काय परमेश्वर काय म्हणतो, मानव बाह्य गोष्टी पाहतो, परमेश्वर अंतकरण पाहतो. तो जो गुप्तदर्शी पिता आहे ना, तुम्ही बाह्य गोष्टी काय काय केल्या हे पाहत नाही, तुमच्या अंतकरणात कोणता भाव आहे, अंतकरण किती शुद्ध आहे, अंतकरण पारखणारा, हृदय चाळून पाहणारा, अंतरंग पारखणारा आमचा परमेश्वर आहे, तो आमचा गुप्तदर्शी पिता आहे, आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि शेवटी हा जो पिता आहे तो आमचा स्वातंत्र्य देणारा पिता आहे. पहिला गुणधर्म आपण पाहिला, तो प्रीती करणारा आहे, दुसरा तो गुप्तदर्शी आहे, आणि तिसरा हा स्वातंत्र्य देणारा पिता आहे. त्या आदामान हवेला इदेन बागेत एकच आज्ञा त्याने दिली होती, कुठल्याही झाडाचं फळ का, बऱ्या वाईटाचं ज्ञान देणाऱ्या झाडाचं फळ तुम्ही खाऊ नका. आता ह्या आदामाला आणि हवेला बऱ्या वाईटाचं ज्ञान देणाऱ्या झाडाचं फळ खाणं परावृत्त करण्यासाठी साधा सुद्धा उपाय परमेश्वराकडे होता. त्या स्वर्गामध्ये असंख्य देवदूत आहेत, त्यांची संख्या आयुतांची आयुत, सहस्त्रांची सहस्र आहेत. ते एका देवदूताला जरी सांगितलं असतं, बाबा तू त्या बऱ्या वाईटाच्या झाडाच्या फळाकडे जा आणि त्या ठिकाणी त्याचं रक्षण कर, आदामान हवेला त्याकडे येऊ देऊ नको, एवढं सांगितलं असतं, आदामान हवेने कधीच त्या झाडाचं फळ खाल्लं नसतं. पण स्वर्गातील जो पिता आहे त्यांनी तसं केलं नाही, कारण आमचा पिता स्वातंत्र्य देणारा आहे. तुम्हाला स्वातंत्र्य देऊन देखील तुम्ही त्याची आज्ञा पाळता का नाही हे बघण्यामध्ये त्याला स्वारस्य आहे. तो कधी आम्हाला आडकाठी करत नाही, मज्जाव करत नाही, जबरदस्ती करत नाही, पण स्वातंत्र्य देऊन आम्ही त्याची आज्ञा पाळतो का नाही
त्याच्यावर आमची पवित्रता नीतिमत्ता ठरते हे महत्त्वाचं आम्ही या ठिकाणी लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तो पिता म्हणतो आकाश आणि पृथ्वी याला तुझ्या विरुद्ध साक्षीला ठेवून मी तुला सांगतो जीवन आणि मरण आशीर्वाद आणि शाप ही मी तुझ्या पुढे ठेवलेली आहेत पण मी तुला सांगतो तू जीवन निवडून घे. ते स्वातंत्र्य त्याने आम्हाला दिलेलं आहे जीवन किंवा मरण आशीर्वाद किंवा शाप. फक्त तो आम्हाला एक सूचना देतो माझ्यामध्ये तू जीवन निवडून घे पण त्याचं स्वातंत्र्य मी तुला दिलेलं आहे. ख्रिस्ती विश्वासणाऱ्या नात्याने तो जो पिता आहे ना प्रियांनो जबरदस्ती करणारा नाही मारून मुटकून तुम्हाला आज्ञा पाळायचं लावणार नाही तो तुम्हाला स्वातंत्र्य त्याने दिलेलं आहे. काय निवडायचं हे आपल्या हातामध्ये आहे. जीवन आणि मरण प्रकाश आणि अंधकार स्वर्ग आणि नरक सत्कृत्य आणि दस्कृत्य ह्या ठिकाणी देह आणि आत्मा ह्याच्यामध्ये आम्हाला निवड करायची आहे पण त्याचं स्वातंत्र्य आम्ही दिलेलं आहे. परंतु एक गोष्ट आम्ही लक्षात ठेवली पाहिजे आज याची आम्ही निवड करू त्याच्यावर आमचं भवितव्य अवलंबून आहे. अभिप्रियांनो येशू ख्रिस्तान देखील सांगितलं दोन रस्ते आहेत. एक रस्ता जीवनाकडे जाणार आहे दरवाजा अरुंद आहे मार्ग संकुचित आहे जाणारे थोडके आहेत पण तो जीवनाकडे जातो. दुसरा नाशाकडे जाणारा मार्ग दरवाजा रुंद मार्ग पसरट बहुतेक जाणारे पण तो नाशाकडे जातो. निवड तुमच्यावर ठेवलेली आहे. आम्ही काय निवडणार आहोत एक लक्षात घ्या तो स्वातंत्र्य देणारा देव आहे. परंतु आज ज्याची आम्ही पेरणी करू त्याची कापणी आम्हाला शेवटच्या दिवशी करावी लागणार आहे. हा शेतीचा एक नियम आहे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. जे तुम्ही पेराल त्याचीच तुम्हाला कापणी करावी लागते. शेवटचे एक उदाहरण देऊन या ठिकाणी मी थांबतो. जे तुम्ही पेराल त्याची कापणी तुम्हाला करावी लागेल हा शेतीचा नियम आहे. एकदा एक ख्रिस्ती विश्वासणारा शेतकरी होता आणि त्याने आपल्या शेतामध्ये द्राक्षाचं बी पेरलं आणि दोन तीन महिन्यामध्ये त्याला सुंदरशी द्राक्ष वेल आली. शेतकरी अतिशय खुश झाला. एका रात्री त्याने गुडघ्यावर जाऊन प्रार्थना केली हे परमेश्वरा मी तुझा विश्वासू दास आहे. आतापर्यंत प्रामाणिकपणे एकनिष्ठतेने तुझ्याशी वागलेलो आहे दानधर्म केलेला आहे परोपकार केलेला आहे तुला संतुष्ट करणारे जीवन मी जगलेलो आहे. आज गुडघ्यावर जाऊन कळकळीची एकच प्रार्थना मी करत आहे. ती प्रार्थना ही आहे होय तीन महिन्यापूर्वी मी शेतामध्ये द्राक्षाचं बी पेरलं खरं त्याला सुंदरशी द्राक्षवेल आली खरी परंतु माझी प्रार्थना ही आहे की त्या द्राक्षवेलीला तू कृपा करून अंजीर येऊ दे. सर्वसमर्थ देव त्याला सर्व काही शक्य आहे त्या मनुष्याची प्रार्थना तो ऐकेल का? प्रियांनो सर्वसमर्थ देव सुद्धा त्या माणसाची प्रार्थना ऐकणार नाही कारण देवाचा एक नियम आहे जशी पेरणी तशीच कापणी. जे तुम्ही पेराल तेच तुम्हाला कापावं लागेल. देव त्याच्यामध्ये कुठले तडजोड करत नाही आणि म्हणून संत पौल म्हणतो जो कोणी देह स्वभावासाठी पेरतो त्याला देह स्वभावापासून नाशाचं पीक आणि जो कोणी आत्म्यासाठी पेरतो त्याला आत्म्यापासून सार्वकालिक जीवन हे पीक मिळेल. याच्यामध्ये बदल होणार नाही. आणि आज तुम्ही कशाची पेरणी करत आहात? निवड तुम्हाला दिलेली आहे. स्वातंत्र्य देणारा देव आहे. आज जर तुम्ही देहाची पेरणी केली देहाची कर्म म्हणजे सर्व प्रकारचं कलह वैर मत्सर राग तट फुटी पक्षभेद दारूपाजी रंगेलपणा हे जर आम्ही आज करत असू तर त्या शेवटल्या दिवशी तुम्ही कितीही गुडघ्यावर गेला अश्रू प्रार्थना केली परमेश्वराकडे मागणी केली हे प्रभू तुम्हाला सार्वकालिक जीवन दे प्रभू तुमचं म्हणणं ऐकणार नाही कारण देवाचा एक नियम आहे जशी पेरणी तशी कापणी. आणि म्हणून लक्षात ठेवूया जरी त्याने मला स्वातंत्र्य दिलेलं आहे तर आमच्या निर्णयावर आमचं भवितव्य अवलंबून आहे. नाण्याने शेवटी दोन बाजू असतात. शेवटची एक बाजू आपण पाहूयात. जसं आपण आता पाहिलं देव प्रीती आहे गुप्तदर्शी आहे स्वातंत्र्य देणार आहे तसंच शेवटची बाजू म्हणजे देव न्याय आहे तो न्याय करणार आहे. हे मी का म्हणतो त्या कालवरी टेकडीकडे पहा. देव न्याय आहे म्हणून आपल्या परमप्रिय पुत्राला देखील त्यांनी सोडलं नाही त्याची देखील गय केली नाही हे आम्ही फार प्रामुख्याने ते लक्षात ठेवलं पाहिजे. शेवटचं एक उदाहरण आपण वधस्तंभावरील पाहूयात. प्रियांनो हा जो सर्वसमर्थ पिता आहे आपल्या पुत्राच्या अगदी जवळ होता. अनंत कालापासून पिता आणि पुत्र एक होते त्यांची कधी ताटातूट झाली नव्हती. एवढंच नव्हे मरण्यापूर्वी येशू ख्रिस्त काय म्हणतो त्या शिष्याने त्याने बोलवलं आणि तो म्हटला पहा तुम्हा सर्वांची दानादान होईल आणि तुम्ही मला एकटं सोडाल पण मी एकटा नाही कारण पिता मज बरोबर आहे. ही येशूची एवढी खात्री होती एवढा विश्वास होता आपल्या पित्यावर काही जरी झालं जग इकडचं तिकडे झालं माझा पिता मला सोडणार नाही त्याला शिष्यांबद्दल एवढी खात्री नव्हती.
साडेतीन वर्ष त्यांना प्रशिक्षण दिलं, त्याच्याबरोबर तो राहिला, परंतु हे शिष्य मला घाबरणार, भिऊन पळणार. पेत्र म्हणतो मी तुला तुझ्याबरोबर मरावेस देखील तयार आहे, तो मला तीन वेळा नाकारणार, हे सर्व येशूला माहित होत. येशूला शिष्यांबद्दल खात्री नव्हती, पण त्या पित्याबद्दल निश्चित त्यांना खात्री होती. माझा पिता काही केला मला एकटं सोडणार नाही. हाच परमप्रिय पुत्र, निष्पाप, निष्कलंक, निर्दोष, पण ज्या वेळेस तो वधस्तंभावर गेला त्यावेळेस देवाचा परमप्रिय पुत्र म्हणून नाही, जगाचं पाप हरण करणारा देवाचा पुत्र म्हणून वधस्तंभावर खेळलेला आहे. तुमचं माझं संपूर्ण जगाचं पाप उसणं त्याने 3 तास त्या वधस्तंभावर घेतला. हे ज्यावेळेस त्या पित्यानं पाहिलं, त्यावेळेस तो पिता जो आपल्या पुत्रावर इतकं प्रेम आणि प्रीती करत आहो, पित्या पुत्राची कधी ताटतूट झाली नव्हती, परमप्रिय पुत्र म्हणून तो म्हटला होता. मी त्याच्याविषयी संतुष्ट आहे असं त्यांनी म्हटला होता. त्याचा कुठलाही दोष नसताना, केवळ आमचं पाप त्याच्यावर पाहिल्यानंतर त्या पित्यानं पुत्राकडत परानमुख झाला, तोंड बाजूला फिरवलं, पित्यानं पुत्राचा त्याग केला. कारण का हे मी लक्षात घेतलं पाहिजे. आतापर्यंत सर्वदा स्वर्गीय पिता म्हणून हाक मारणार येशू ख्रिस्त त्या वधस्तंभावरून आयुष्यात पहिल्यांदाच म्हणतो, माझ्या देवा तू माझा त्याग का केलास? त्याचं उत्तर एकच आहे, मी तुझा त्याग केला कारण मी न्यायी देव आहे. मी न्यायी देव आहे, ज्यावेळेस मी तुझ्यावर पाप पाहतो त्यावेळेस मी तुझी देखील दया करणार नाही. आमचा देव न्यायी देव आहे. त्या स्वतःच्या पुत्राला जर त्यांनी गय केली नाही, तर मग त्या शेवटल्या भयानक न्यायाच्या दिवशी तुमच्या आणि माझ्या माथ्यावर जर पाप पाहिलं, आमची गय तो कधीच गय करणार नाही, कारण स्वतःच्या पुत्राला देखील त्यांनी सोडलं नाही. आणि म्हणून आम्ही लक्षात ठेवूया, जसा तो प्रीती आहे, आमची काळजी तो घेतो, तसाच तो न्याय देखील आहे. प्रियानो, आज तो दयासनावर आहे. आज पश्चाताप, पाप क्षमा, पापक्षमा हे शब्द चांगले आपल्याला लागू पडतात, पण न्यायाच्या दिवशी पश्चाताप, पाप क्षमा हे सर्व शब्द निरर्थक ठरतील. तो त्यावेळेस न्यायासनावर असेल, मग तो आमची गय करणार नाही. म्हणून काळजी करूया. आणि हा जो पिता आहे त्याच्याकडे त्या दृष्टिकोनातून पाहून तो न्याय देखील आहे लक्षात ठेवून आपलं जीवन व्यतीत करण्याचा प्रयत्न करूया, प्रार्थना करूया. प्रभू, आज या पितृदिनी तुझी ओळख करण्याची, तुला जाणून घेण्याची, तुझं अंतकरण टोटून पाहण्याची आज संधी तू आम्हाला दिलीस, तुमचे आभार मानतो. होय प्रभू, आज आम्हाला कळालेलं आहे तू खरोखरच प्रीती आहेस. होय, तू गुप्तदर्शी पिता आहेस, आणि म्हणून आमच्या गुप्त जीवनाकडे आम्ही अधिक लक्ष द्यावं. त्यासाठी परमेश्वरा तू आमची काळजी घेणार आहेस, परंतु तू न्यायी आहेस हे लक्षात ठेवून प्रभू आम्ही आमचं जीवन करण्यासाठी जो पवित्र आत्म्यास मार्गदर्शन प्रत्येकाला तू कर अशी प्रार्थना करतो. धन्यवाद प्रभू येशू ख्रिस्त याच्या नावाने मागितलं म्हणून तो आहे. आमेन.